नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पावसाची सुरुवात झाली की आईचं सुरू व्हायचं, शेवळाची भाजी येईल आता मार्केटमध्ये, मस्त भाजी करूया. ती म्हणायची पहिला पाऊस पडला की लगेचच भाजी केली पाहिजे, नाहीतर शेवळामध्ये पाणी शिरतं आणि भाजी तितकी छान होत नाही. यावेळी मला अगदी पहिल्या पाऊस पडल्या लगेचच भाजी मिळाली आणि खरं सांगते मी, इतकी सुंदर भाजी झाली होती की नाही. ही भाजी मी जवळजवळ 3 वर्षांनी केली, त्यामुळे जरा अंदाज घेत केली आहे. ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पद्धतीने करता येते. नॉनव्हेजमध्ये कोलंबी किंवा खिमा घालतात, मी कोलंबी घालून केली आहे आणि सासूबाईंसाठी कोलंबी घालायच्या आधीच थोडीशी काढून ठेवली. पावसाचे शिंतोडे जमिनीवरती पडले की डोंगरावरती शेवळं फुटायला लागतात. ही रानटी भाजी थोडी खाजरी असते, म्हणून हाताला तेल लावून ही भाजी व्यवस्थित निवडावी लागते. चला आपण बघूया ही कशी निवडायची ते. हे असं एक एक साल काढत न्यायचं आणि हे शेंद्री देठ दिसतंय ना, ते काढून टाकायचं. परत एकदा दाखवते हा, नीट बघा. हे बघा, असं एक एक साल काढायचं आणि हे शेंद्री देठ काढून टाकायचं. बरेच जण याच्यात काकडं घालतात, पण आई चिंच घालायची, तशी मीही घालते. ही सगळी तयारी आदल्या दिवशीच करून ठेवायची. बरीच तयारी लागते याला. चला आता भाजी चिरायला घेऊया. ह्या हाताला तेल लावून घेतलंय मी, व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं. ही अशी शेवळं एकत्र आडवी घ्यायची आणि गोल गोल चिरत जायची, अगदी पातळ, म्हणजे भाजी कशी अगदी एकजीव होते. जमेल तेवढी अगदी पातळ आणि बारीक चिरायची, म्हणजे भाजी कशी अगदी एकजीव होते. खुश सगळी झाली चिरून. बघा कशी छान दिसतेय. पूर्ण दुपारभर मी ही अशीच मोकळी ठेवली होती, त्यामुळे छान कोरडी झाली आहे. आता ही भाजून घ्यायची. पॅनमध्ये थोडंसं अगदी तेल घालायचं, अगदी मंद आचेवर हळूहळू भाजायची आपल्याला. एकीकडे चिंचही पाण्यात भिजत ठेवायची. ही अशी भाजून फ्रीजमध्येही स्टोअर करता येईल. हवी तेव्हा पटकन काढून करायची, कारण ही भाजी फक्त हाच महिना मिळते, नंतर मिळणार नाही. ही बघा, ही अगदी अशी काळी होईपर्यंत भाजायची. साधारण पाऊण तास लागला मला. स्टीलच्या पातेल्यात चिंचेचा कोळ घ्यायचा, त्यात शेवळं घालायची, आणि पाणी टाकून गॅसवर शिजत ठेवायची. मीठ चवीनुसार घालायचे. झाकण ठेवून अगदी मंद आचेवर तासभर शिजू द्या. कढईत तेल गरम करायचं, त्यावर हिंग घालायचा आणि कांदा घालायचा. थोडासा कांदा ट्रान्सलुसंट झाला की त्यात मीठ घालायचं. मीठ सारखं करून झाकण ठेवायचं आणि झाकणात पाणी घालायचं. हा कांदा शिजेपर्यंत आले लसणाचे वाटण आणि नारळाचे दूध काढून ठेवायचे. एक अख्ख्या नारळाचे दूध लागेल. आणि दालचिनी पूड पण लागते, ती पण तयार ठेवा. वाटण्यासाठी 1.5 इंच आलं आणि फक्त 4-5 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि पाव चमचा तिखट. बस एवढेच मसाले घालायचे त्यात. हा बघा, कांदा कसा छान मऊ शिजलाय. आता ही भाजी छान मिळून येईल. हे बघा, साधारण 1.5 चमचा वाटण घातलं
पाव चमचा तिखट. माझं तिखट थोडं जास्त झालं आणि नवीन असल्यामुळे रंगही लाल आलाय भाजीला, पण असा आईचा येत नव्हता. परत एक 10 ते 12 मिनिटं झाकण ठेवायचं, म्हणजे आल्याचा वास मोडेल. ही एकीकडे भाजी अजून शिजतेच आहे. सकाळी 10 वाजता ठेवलेली, आता 11 वाजत आलेत. बघूया झाली का. ही भाजी अशी एकजीव करून घ्यायची. आई चमच्यानेच करायची, ही माझी आयडिया. आता ही भाजी छान मिळून येईल. ही आता कांद्यात घालून थोडा वेळ शिजत ठेवायची, म्हणजे मसाला भाजीमध्ये मुरेल. थोडंसं पाणी घालून आता झाकण ठेवून देऊ. एक 10 ते 12 मिनिटं पुरती. 15 मिनिटं झाली, भाजी झाली असेल. थोडी सासूबाईंसाठी भाजी काढून घेते. कोलंबी साफ आणि स्वच्छ करून हळद आणि मीठ लावून ठेवली होती, ही यात घालते. आता ही कोलंबी थोडा वेळ शिजू द्या, अगदी 5 मिनिटच. तोपर्यंत या भाजीत नारळाचे दूध घाल आणि अगदी छोटा पाव चमचा दालचिनी पूड. ही झाली व्हेज भाजी तयार. ही कोलंबी शिजली. आता यातही दूध घालू. मगाशी व्हेज भाजीत दालचिनी पूड घालताना यातही घातली होती. थोडं पाणी घालून नीट सारखं करून घेऊया आणि नारळाचे दूध घालायचे. थोडासा लाल रंग दिसतोय, नाही? दूध थोडं कमी वाटतंय. आणखीन अर्धी वाटी घालते. एक उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. झाली आपली शेवळाची भाजी तयार. तर मंडळी, कशी वाटली शेवळाची भाजी? आवडली का रेसिपी? आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा हां. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका. धन्यवाद. परत भेटूच या पुढल्या रेसिपीसह. खूप इंटरेस्टिंग आहे हां पुढली रेसिपी, नक्की बघा.